Now you will think about it, there are fermented foods also, right? And that fermented foods are good for us. Then why this spoiled food is not good for us? Why we need to check the quality of that food? Why we need to why we need to take assurance about that food? What do you think? आपल्याला आता फर्मेंटेड फूड्स पण आहेत आणि एक दोन्ही फूड्स हे फर्मेंटेड आहेत. एक स्पॉइल झालेलं फूड आहे आणि दुसरा आहे ते समजा इडली ढोकळा वगैरे असं फूड आहे. तर आपण असं का आपल्याला या या कंडिशन्स मध्ये दोन्ही फूड्स फर्मेंटेड आहेत, राईट? सो त्या कंडिशन्स मध्ये आपल्याला असं काय चेक करावं लागेल की त्यामुळे आपल्याला कळेल की हे स्पॉइल्ड फूड आहे, हे चांगलं फूड आहे. We can eat this good food. We are not able to eat this bad or spoiled food. What is the difference between good food, good fermented food, and bad fermented food or spoiled food? Both are fermented, right? There is okay, I will tell you. There is difference in the type of organism, okay, and type of products produced by the organisms. म्हणजे काय, जेव्हा आपण फर्मेंटेड फूड बनवतो विच इज इटेबल, ते फर्मेंटेड फूड बनवत असताना आपल्याला त्याच्यामध्ये काय लागतं, तर गॅस प्रोड्यूस व्हायला लागतो की जेणेकरून पोर्स तयार होतील. जे काही आपण बनवणार आहे, इडली ढोकळा किंवा मग डोसा असू देत, उत्तप्पा असू देत, तर हे जे आहे ते स्पॉन्जी होण्यासाठी आपल्याला काय लागेल, त्याच्यामध्ये CO2 चे गॅसेस तयार व्हावे लागतील. म्हणजे आणि थोडस ऍसिड प्रोड्यूस व्हायला हवं. सो आणि दॅट ऑर्गॅनिझम्स आर डिफरंट विच कॅरीड आउट गुड फर्मेंटेशन. ठीक आहे, ते ऑर्गॅनिझम्स वेगळे आहेत की जे फर्मेंटेशन करतात त्या फूडचं, किंवा ते फर्मेंटेड फूड तयार करतात जे इटेबल आहे. आणि जेव्हा स्पॉइलेज होतं तेव्हा ही कंडिशन सेमच असते, बट ऍसिड्स आर डिफरंट. प्रोडक्ट जे असतात ते वेगळे असतात. त्याचा ओडर जो असतो तो वेगळा असतो. प्रोडक्ट वेगळे असल्यामुळे ओडर वेगळा असतो. त्याच्यामधून CO2 गॅस बाहेर पडतो, हे ठीक आहे. कारण जर आपण बघितलं, फॉर एक्झाम्पल तुमच्याकडून एखादी रस्सा भाजी आहे किंवा एखादं कालवण आहे, ते तसंच राहिलं, ठीक आहे. समजा आज सकाळी, आता उन्हाळ्याचा दिवस आहे, आता तर पटकन खराब होतं. समजा आपण सकाळी बनवलेले आणि दुपारी गरम करायचं राहिले आणि संध्याकाळी आपण ते बघितलं. सो व्हॉट विल हॅपन, there are some small bubbles are present on that, on the surface of that liquid, right? And that bubbles are due to CO2. ठीक है, that bubbles of the they are the CO2 bubbles. Okay, so now just think की CO2 प्रोड्यूस करतोय, परत असे काही प्रोडक्ट्स प्रोड्यूस करतोय तो ऑर्गॅनिझम. ते प्रोडक्ट्स आपण नाही खाऊ शकत, किंवा that food is not able to consume. ठीक है, or if we consume that food, that is not good for us. So that's why there are difference between the good food and the fermented foods and the spoiled foods. ठीक आहे. सो नाव आता आपल्याला हा विचार करायचा आहे, आपण हे बघतोय की why we need to do the why we need to check the food quality. ठीक है, और why we need to check the why we need to assure about the foods. So food assurance, quality assurance means what, की first we will talk about the food quality. ठीक आहे. आता फूड क्वालिटी म्हणजे काय, तर फूड हे एकदम चांगल्या क्वालिटीचं असलं पाहिजे. क्वालिटी म्हणजे काय म्हणतो आपण, फूड क्वालिटी म्हणजे काय, तुम्ही कशा प्रकारे डिफाईन कराल त्याला, फूड क्वालिटीला? क्वालिटी म्हणजे आपण असं म्हणू शकतो की त्याच्यामध्ये कुठल्याही मॅटर जे की नॉन इसेन्शियल आहे, जे की त्याची क्वालिटी डिस्टर्ब करू शकतात, अशी ग्रोथ नाही झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे जे न्यूट्रिशनल व्हॅल्यूज आहेत ते आपण कन्झ्युम केल्यानंतर तर ती रिटेन झाली. राईट, व्हेरी गुड श्रुती. फर्स्ट थिंग की मायक्रो ऑर्गॅनिझम्सचा नंबर कमी असला पाहिजे, त्याचा लोड कमी असला पाहिजे. इव्हन नसला तरी चालेल, ठीक आहे, काही प्रमाणामध्ये नसला तरी चालेल.
कारण की दिस मायक्रो ऑर्गॅनिझम ऑलवेज, नॉट ऑलवेज, बट मोस्ट ऑफ द टाइम्स मायक्रो ऑर्गॅनिझम स्पॉइल्स द फूड. ठीक आहे. अँड सेकंड थिंग, न्यूट्रिशनल व्हॅल्यू ऑफ दॅट फूड. ठीक आहे. सो नाव वी विल टॉक अबाउट दी मायक्रोबायोलॉजिकल, not complete microbiologically, but how we can detect the food quality. ठीक आहे. सो आता आपण बघितलं की फूड क्वालिटी म्हणजे काय. नाव वी विल टॉक अबाउट दी, फर्स्ट वी विल टॉक अबाउट दी क्वालिटी अश्युरन्स अँड देन वी विल टॉक अबाउट दी हाऊ टू हाऊ टू चेक द क्वालिटी ऑफ फूड. ठीक आहे. बाय दी स्पेसिफिक मेथड्स. काही मेथड्स थ्रू आपण कसं चेक करू शकतो फूड क्वालिटी ते बघणार आहोत. फर्स्ट थिंग वी विल टॉक अबाउट क्वालिटी अश्युरन्स. ठीक आहे. सो क्वालिटी अश्युरन्स म्हणजे काय, जी क्वालिटी आहे त्याला तुम्ही अश्युर करता. दॅट इज युअर अश्युरन्स फॉर दॅट स्पेसिफिक क्वालिटी. अँड फॉर दॅट, जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी अश्युअर करताय की ही फूड, हे याची क्वालिटी चांगली आहे, हे फूड खूप चांगलं आहे, सो तेव्हा तुम्हाला त्या फूडच्या रिलेटेड ऑल सगळ्याच्या सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे. सगळ्याच्या सगळ्या गोष्टी म्हणजे काय, तर पहिली गोष्ट म्हणजे कोणते कोणते न्यूट्रियंट्स आहेत. सेकंड थिंग, व्हॉट इज द कंटेंट प्रेझेंट इन दॅट फूड. थर्ड थिंग, व्हॉट इज द प्रोसेसिंग ऑफ द फूड. बिकॉज बरेचसे मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे प्रोसेसिंग मध्ये ऍड होतात. जेव्हा प्रोसेसिंग होत असतं फूडचं तेव्हा ते प्रोसेसिंग मध्ये ऍड होत जातात. ठीक आहे. अँड दॅट्स वाय दे कॉज दी फूड स्पॉइलेज और दे रिड्युसेस दॅट फूड क्वालिटी. ठीक आहे. नेक्स्ट आहे ते म्हणजे या सगळ्याचं मिळून जेव्हा एक फूड प्रोडक्ट तयार होतं तेव्हा ते फूड फूड प्रोडक्ट जसं आपण इमॅजिन केलं होतं, इमॅजिन इन द सेन्स, इमॅजिन नाही, बट जसे स्टँडर्ड्स आहेत त्या स्टँडर्ड्स प्रमाणे ते फूड आहेत का. ठीक आहे. आता हे स्टँडर्ड्स म्हणजे कोणते, की जे काही काय म्हणतो, काही अशा संस्था आहेत की FSSAI सारख्या, की ज्यांनी हे स्टँडर्ड्स ऑलरेडी सांगून ठेवलेले आहेत की हे जर फूड असेल तर त्याच्यामध्ये एवढेच कंटेंट गेले पाहिजे, ते फूड असेल तर त्याच्यामध्ये एखादं स्पेसिफिक इन्ग्रेडियंट आहे ते एवढ्याच कंटेंट मध्ये गेलं पाहिजे, याच्यापेक्षा जास्त गेलं तर ते चांगलं नाहीये. किंवा एखादं चांगलं कंटेंट आहे तर ते चांगलं इन्ग्रेडियंट आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर फ्रूट ज्यूस असेल तर त्याच्यामध्ये फायबर्स हे थोडे जास्त असतील तरी चालेल पण कमी नसावे. ठीक आहे. अशा प्रकारे. किंवा मिल्क असेल, जर फुल फॅट मिल्क असेल तर त्याचं फॅटचं कंटेंट हे जास्त असलं पाहिजे, ते एका स्पेसिफिक लेवलपेक्षा कमी नसावं. असे काही स्टँडर्ड्स आहेत, हे काही इन्स्टिट्यूट्सनी किंवा काही ऑर्गनायझेशन्सनी असे ठरवून ठेवले. सो त्याप्रमाणे आपलं फूड बनवणं आणि त्याला ते त्यांच्यासाठी अश्युर करणं म्हणजे हे क्वालिटी अश्युरन्स. ओके. सो टुडे वी आर गोइंग टू लर्न अबाउट युअर we are going to learn the topics which are present in your second unit. Okay. So first topic we will talk about the principle of impedance and conductance method. Okay. So all of you able to see this screen? Yes, ma'am. Okay. Okay. If you have any question, तिथेच मला थांबवा. जर तुम्हाला काही क्वेश्चन असेल तर तिथेच मला थांबवा आणि मला क्वेश्चन विचारा. आय विल answer that question. Okay. Okay. So this is first slide. Food analysis and quality assurance. This is certificate course of BFPP for the second year, and we are going to discuss this point: principle of impedance and conductance method. Okay. So first, do you know what is impedance or conductance? आपण आधी त्याबद्दल बोलू. इम्पेडन्स किंवा कंडक्टन्स माहिती आहे का तुम्हाला? These terms are related to physics. These terms are related to the electricity or electric current, okay, or the electric circuit. Do you know about it? Yes, no. माहिती आहे का? माहिती नसेल तर सांगा, आपण पुढे जाऊ. म्हणजे मी ते तसा एक्सप्लेन करते गोष्टी. Hello, miss. हा बोला.
मॅम इम्पेडन्समध्ये म्हणजे रिॲक्टन्स आणि रेझिस्टन्स हे दोन्ही पण इन्क्लूड होतात. ओके, मला रिॲक्टन्स आणि रेझिस्टन्स म्हणजे काय सांगा आता. म्हणजे असं समजा की मला काहीच माहिती नाहीये, किंवा आता तुम्हाला माहिती आहे इम्पेडन्स म्हणजे काय, बट तुमच्या क्लास मधल्यांना माहिती आहे का, नाही की नाही. मग तसं थोडंफार अजून एक्सप्लेन करा. असं समजा की जसं इम्पेडन्स माहिती नाहीये तसं रिॲक्टन्स आणि रेझिस्टन्स पण माहिती नाही. काय असेल, काय आहे रिॲक्टन्स अँड रेझिस्टन्स. काय असेल बाळांनो, येतंय का, म्हणजे आठवतंय का. आठवत असेल तर हो म्हणून सांगा, नसेल तर नाही म्हणून सांगा. मी एक्सप्लेन करते. सांगू का मी, आठवतंय का तुम्हाला. सांगा मिस. ओके, ठीक आहे. फर्स्ट वी विल टॉक अबाउट दी वी विल टॉक अबाउट इलेक्ट्रिक करंट. ठीक आहे. सो पहिल्यांदा मला सांगा की इलेक्ट्रिक करंट म्हणजे काय. Electric स्लाइडवर, current is हा सॉरी, बोला. electric current is a flow of electrons in circuit. Flow of electrons. It is always flow of electrons. Is it always flow of electrons? सर्किटच्या बाबतीत असेल तर येस, यू आर राईट. ओके. जर मला एक सांगा, जेव्हा आपला जो बोर्ड असतो, स्विच बोर्ड म्हणजे लाईटचा बोर्ड असतो, जिथे आपण बटन्स लावलेले असतात. ठीक आहे. आपण जेव्हा बटन ऑन करतो तेव्हा काय होतं, तेव्हा त्या सर्किट मधलं ते जे काही असतं ते आपण फ्लो साठी ऑन करतो आणि ते सर्किट एक कम्प्लीट होतं. ठीक आहे. आता ते दाखवायचं तर कसं दाखवायचं, थांबा मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करून दाखवतो. ठीक आहे. सपोज ठीक आहे. आता बघा, हा जो आहे तो आपला स्विच आहे. ठीक आहे. इथे जो बॉक्स मध्ये दाखवलाय तो स्विच आहे. जेव्हा आपण स्विच ऑन करतो तेव्हा काय करतो, तेव्हा हे पास ऑन करतो आणि इथे कुठेतरी आपला करंट असतो, म्हणजे इथे कुठेतरी इथे कुठेतरी आपला करंट असतो. ठीक आहे. एका साईडला निगेटिव्ह असतो, एका साईडला पॉझिटिव्ह असतो. ठीक आहे. आणि निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह किंवा पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह हा फ्लो होत असतो. आता बघा, जेव्हा आपण हा ऑन करतो तेव्हा काय होतं, हा इथून इलेक्ट्रिक करंट फ्लो होतो. आता इलेक्ट्रिक करंट आपण का म्हणतो त्याला, बिकॉज इट इज अ स्ट्रीम ऑफ चार्ज पार्टिकल्स. आता ते चार्ज पार्टिकल्स दोन प्रकारचे असू शकतात. वन इज इलेक्ट्रॉन्स. जेव्हा सर्किट आहे तेव्हा इलेक्ट्रॉन्स, बट इन सम केसेस देर आर आयन्स. आता कोणत्या केसेस मध्ये हे आयन्स असतात, समजा तुमच्याकडे NaCl चं सोल्युशन आहे. ठीक आहे. दिस इज NaCl सोल्युशन. NaCl सोल्युशन जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये NaCl टाकता, NaCl म्हणजे आपलं काय, सॉल्ट, राईट, सोडियम क्लोराईड. सो जेव्हा पाण्यामध्ये आपण टाकतो, इट गेट्स कम्प्लिटली डिसोसिएट, राईट. येस और नो. येस मॅम. Yes. Okay. So NaCl. This NaCl gets dissociated into two ions, Na plus and Cl minus. And in that solution, if we place the anode and the cathode, ठीक आहे, आणि आपण इथे त्याला काय दिलं, म्हणजे काइंड ऑफ करंट पास केला. ठीक आहे. समजा हे जे, येस, बोला बोला. एक्सप्लेन करताय का, कारण आम्हाला फक्त स्लाइड शेअर केली तीच दिसते.
तुम्हाला हे नाही का दिसत आहे? मी जे काही नाही डायग्राम म्हणजे काढते ते. नाही ओके, ठीक आहे. clear. ठीक आहे, ठीक आहे. मी तुम्हाला दुसरं हे दाखवते. पेंट वरती दाखवते. सो यू विल गेट दॅट पॉइंट इझिली. Okay. Now, are you able to see this screen? Yes, ma'am. Yes, ma'am. येस मॅम. ओके. आपण मगाशी पहिल्यांदा काय बोललो की आपण इलेक्ट्रॉनच्या फ्लो बद्दल बोललो, राईट? इथे पॉझिटिव्ह असतो, निगेटिव्ह साइड, अँड देर इज रेजिस्टन्स ऑल्सो. रेजिस्टन्स, सॉरी, नॉट रेजिस्टन्स. ठीक आहे. सो नाव हिअर यू कॅन सी दॅट दिस इज स्विच. And when we on this switch, we allow to pass this negative side. म्हणजे electrons from this negative side, we allow to pass this from या बाजूने हा इकडे pass on होतो. And it is flowing and flowing and flowing. This is about the electrons. ठीक आहे. Electric current which is related to the electrons. आता आपण बघू इलेक्ट्रिक करंट रिलेटेड टू दी आयन्स. ठीक आहे. आता हे जे सोल्युशन आहे, दिस इज NaCl सोल्युशन, राईट? सो NaCl विल गेट कम्प्लिटली डिसोसिएटेड इनटू विच टू आयन्स? कोणते दोन आयन्स तयार होतील? Na Na प्लस अँड plus Cl Cl मायनस. Right, very good. Na plus and Cl minus. So now if we place the anodes and cathodes, so can anyone tell me anode attracts which ions? Cations or anions? Cations आणि anions म्हणजे माहिती आहेत ना? Okay, cations are the ions which are having positive charge. Okay, and anions are the ions which are having this negative charge. ठीक है. So Cl minus is anion, cation is the Na plus, and the electron which attracts positively charged ion, but originally it is having negative charge. ठीक है. That electrode is known as the cathode. ठीक है. हा जो आहे, जो निगेटिव्हली चार्ज आहे, इट इज कॅथोड. ठीक आहे. And the electrode which is positively charged and it attracts the anion, that is negatively charged ions, that is known as the anode. Understood? आता बघा, these ions, when these ions get flow, when we pass current from the solution, या सोल्युशन मधून आपण जेव्हा करंट पास करतो किंवा जेव्हा आपण इलेक्ट्रोड्स इथे लावतो, तेव्हा काय होतं? Na plus ions will go to the cathodes, okay, and Cl minus ions will accumulate to the anodes, and that's how electric current will flow from this solution. ठीक आहे. ते हळूहळू फ्लो होत जातात आणि त्या फ्लोमुळे काय होतं की इलेक्ट्रिक करंट हा प्रोड्यूस होतो किंवा इलेक्ट्रिक करंट तयार होतो. अंडरस्टूड ऑल ऑफ यू? येस मॅम. Okay. So now there are, so we will see the definition. An electric current is a stream of charged particles such as electrons or ions moving through an electrical conductor or space. Sometimes these ions are also moving from the space. जेव्हा म्हणजे खूप मोठा एखादा आपण काय म्हणतो त्याला,
लाईटचा जेव्हा एक मोठा खांब असतो की ज्याच्यावर ते बरेचसे स्विचेस वगैरे असतात, ठीक आहे, काय म्हणतात रे त्याला, मी विसरले. ठीक आहे, म्हणतात त्याला काहीतरी, आठवत नाहीये मला आता ऍक्च्युली. पण ते जेव्हा असतं आणि जर समजा तिथे शॉर्ट सर्किट झाली, ठीक आहे, तर ती आग पटकन काय होतं, अशी हवेमध्ये दिसते आपल्याला. किंवा जस्ट एक्झाम्पल, जेव्हा वीज कडाडते, जेव्हा वीज पडते, दॅट स्ट्राइकनिंग is due to the ions or electrons which are present in the environment. आणि जेव्हा पावसाचं वातावरण असतं किंवा जेव्हा विजा कडाडत असतात तेव्हा जनरली मॉइस्ट कंडिशन असते. आणि इन दॅट मॉइस्ट कंडिशन this electric current will pass very easily, and that's why we are getting that striking. ठीक है? And the electric current is measured using a device called an ammeter. So there are two kinds of current electricity. First one, direct current. Second one is the alternating current. So direct current, in the direct current, electrons move in one direction only. ठीक है? And batteries produces with the direct current. म्हणजे ज्या आपल्या सगळ्या बॅटरीज आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या बॅटरीज ह्या डायरेक्ट करंट असतात. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स हे फक्त एका डिरेक्शन मध्ये मूव्ह होत असतात, लाईक दिस. ठीक आहे. सो दिस इज द टाइम, दिस इज द डायरेक्ट करंट. यू कॅन सी दिस रेड वन, रेड लाईन. ठीक आहे. यू कॅन सी दिस रेड लाईन. तुम्हाला हा पॉइंटर दिसतोय रेड कलरचा सगळ्यांना? हो मिस, दिसतोय. ओके. सो दिस रेड लाईन इज दी current, and this electron this electron is moving in only one direction, but exactly opposite happens in the alternating current. Alternating current मध्ये exactly opposite होतं. काय? So it is having waves like movement. Electrons are having waves like movement. ठीक आहे. सो आता इथे बघूयात आपण. सो देर इज इन्क्रीज इन द करंट, देन देर इज डिक्रीज इन दी. सो हे जे आहे हे मुवमेंट आहे. आणि याच्यामुळे काय होतं, तर जे इलेक्ट्रॉन्सची फ्रिक्वेन्सी आहे इट इज ती फ्रिक्वेन्सी इट इज गेटिंग चेंज. इट इज increasing, then decreasing. It is lower than 0, 0, 0. Again it is increasing up to 0. ठीक है. And then again it will increase up to certain level, then again it will decrease. ठीक है. म्हणजे काय, ती डिक्रीज होतीये, इन्क्रीज होतीये, दॅट मीन्स इट इज नॉट कम्प्लिटली स्टेबल. इथं परत इन्क्रीज होणार, परत एका लेवल नंतर परत ती डिक्रीज होणार, परत डिक्रीज होणार, झिरोच्या खाली जाणार, परत ती इन्क्रीज होणार, इन्क्रीज अप टू सर्टन लेवल, देन अगेन इट विल गेट डिक्रीज. दिस इज द अल्टरनेटिंग करंट. दॅट अल्टरनेट आहे, कधी वरती कधी खाली, कधी वरती कधी खाली, लाईक वाईज. सो इन अल्टरनेटिंग करंट इलेक्ट्रॉन फ्लो इन बोथ डिरेक्शन्स. ठीक आहे, दोन्ही डायरेक्शनला फिरतो तो. अँड पॉवर प्लांट प्रोड्युसेस एसी इलेक्ट्रिक करंट. पॉवर प्लांट्स जे आहेत ते एसी इलेक्ट्रिक करंट तयार करतात. आता विचार करा, हा पॉवर प्लांट आपल्याला कोणत्या टाईपचा करंट पास करत असेल, एसी करत असेल का डीसी करत असेल, आणि याचं उत्तर तुम्ही शोधून मला सांगायचं. ठीक आहे, आपलं लेक्चर संपल्यानंतर एक 4-5 मिनिटात मी वेळ देईन तुम्हाला. ओके, नाव वी विल सी दी कम्प्लीट सर्किट स्ट्रक्चर. मला मान्य आहे की आपण खूप डिटेल मध्ये जातोय अबाउट दी इलेक्ट्रिसिटी, बट दीज पॉइंट्स आर व्हेरी इम्पॉर्टंट फॉर युअर impedance and conductance methods for the quality check, food quality check. त्या ज्या काही मेथड्स आहेत त्या जर समजून घ्यायच्या असतील किंवा त्यांचे प्रिन्सिपल समजून घ्यायचे असतील तर तुम्हाला हे पॉइंट समजणं गरजेचं आहे, म्हणून मी हे पॉइंट घेतले. फर्स्ट वन, रेजिस्टर. सो रेजिस्टर इज अ unit which is present in the circuit
आणि इट अपोजेस टू दी इलेक्ट्रिक करंट फ्लो. ठीक आहे. आणि जो फ्लो अपोज करतात तो फ्लो कशामध्ये मेजर केला जातो, ते रेझिस्टन्स मध्ये मेजर केला जातो. सो देर इज डिफरन्स बिटवीन रेजिस्टर अँड रेजिस्टन्स. ठीक आहे. रेजिस्टन्स इज क्रिएटेड बाय द रेजिस्टर अँड इट इज मेजर्ड. Resistance is a measured value, measurable value. Next is inductor. Inductor opposes change in current magnitude. म्हणजे काय, करंट मॅग्निट्यूड म्हणजे काय, सपोज आपण 5 अँपियरचा आपण काय देतोय, किंवा 5 अँपियरचा आपण व्होल्टेज देतोय किंवा 5 व्होल्टचा आपण करंट पास करतोय पूर्ण याच्यामधून. ठीक आहे, पूर्ण या सर्किट मधून. तर 5 अँपियरचा आहे म्हटल्यानंतर आहे हा असाच फ्लो. बट आपण जर तो चेंज केला 4 अँपियरला किंवा 3 अँपियरला, तर हा 5 अँपियर टू 5 व्होल्टेज टू 3 व्होल्टेज हा जो चेंज आहे करंटच्या मॅग्निट्यूड मधला, हा चेंज रेजिस्ट केला जातो बाय दी इंडक्टर. And that change is known as the impedance, or that opposition, not that change actually, that opposition to change in the current magnitude is known as the impedance. कळालं impedance म्हणजे काय? कळालं का impedance म्हणजे काय? Yes, no? हो मिस. Okay, so this is impedance. So now, what is conductance? Conductance is the potential of that substance. Substance म्हणजे काय? आता ही आपण वायर, हे जे सर्किट बनवलंय ते कोणत्या सबस्टन्सचं बनवलंय? सपोज हे जर कॉपरचं बनवलं असेल, it is having high conductivity for the electricity. Okay, so conductance is the potential for a substance to conduct electricity. And it is also known as electrical conductance. म्हणजे कंडक्टिव्हिटी हे काय म्हणतो आपण, कॅरेक्टरिस्टिक्स आहे, आणि कंडक्टन्स हे त्याचे मेजरेबल व्हॅल्यू आहे. ओके, अगेन वी विल टॉक अबाउट द इम्पेडन्स. Electrical impedance is the measure of the opposition that the circuit presents to a current when a voltage is applied. That means when we are applying voltage, so if there is change in the magnitude, current magnitude, so that current magnitude change is opposed by this inductor, and that opposition value is known as the impedance. Okay, measurable value. Understood all of you? हे कळालंय सगळ्यांना? Is it clear? येस मॅम. Okay, so next point we will talk about the use of impedance and conductance for food analysis. Actual मध्ये हा पॉइंट तुमच्या सिलेबस मध्ये, बट हा पॉइंट समजण्यासाठी आपल्याला तो आधीचा पॉइंट समजणं खूप गरजेचं होतं म्हणून. सो यूज ऑफ कंडक्टन्स फॉर फूड अनालिसिस. आता तुम्हाला काय वाटतं की काय कसा यूज करू शकतो आपण कंडक्टन्सचा किंवा कंडक्टिव्हिटीचा फूड अनालिसिस मध्ये? तुमच्या पुढे स्क्रीन आहे, आय थिंक स्क्रीनवरती काही पॉइंट्स आहेत, ते तुम्ही बघून काही रिलेशन लावून, काही लॉजिक लावून तुम्ही मला सांगू शकता. काय वाटतं तुम्हाला सगळ्यांना? ऐकायला येतं ना? आहात ना सगळे? हो की नाही? हो मिस आहोत. हा, तुम्हाला काय वाटतं कसा यूज करू शकत असेल? बर, ठीक आहे, आय विल टेल यू. मला सांगा, सपोज आपण ऑरेंज ज्यूस घेतला.
त्याच्यामध्ये काय काय कंटेंट असू शकतो तुम्हाला काय वाटतं? ऑरेंज ज्यूस हा आपण घरी बनवलेला आहे, म्हणजे ऑरेंजेस सोलून वगैरे आपण घरी बनवलेला आहे, विकतचा नाही, रेडीमेड मिळतो तो नाही, जो घरी आहे तो. काय काय कंटेंट असू शकतो? त्यामध्ये ऑरेंज हे सिट्रस फूड आहे, सिट्रस फ्रूट आहे, त्यामुळे त्यात सिट्रिक ऍसिड असणार. त्याच्यानंतर आपण राईट शुगर ऍड करतो, राईट. वॉटर. वॉटर पण. राईट. अजून काही आयन्स तयार झाले असतील का रे बाळांनो जेव्हा आपण वॉटर ऍड करतो? हा बोला, सॉरी. त्या ज्यूस मध्ये जेव्हा आपण वॉटर ऍडिशन करणार त्याच्यामध्ये जे आयन्स फॉर्म झाले असतील, जसं की हा आपण करंट बघितलं तसं ते इलेक्ट्रॉन्स म्हणून सर्किट मध्ये काम करतं, तसं ह्या ज्यूस मध्ये ते आयन्स लाईक इलेक्ट्रिक सर्किट ह्या टाईप काम करू शकतं, ते करंट पास करतं त्या आयन्स असं असू शकतं. राईट. व्हेरी गुड. सृष्टी का श्रुती बोलता ना तुम्ही? बरोबर आहे ना? श्रुती. श्रुती. व्हेरी गुड श्रुती. खूप छान उत्तर आहे, एकदम अप्रोप्रिएट उत्तर आहे. व्हेरी गुड. सो जेव्हा लिक्विड फूड्स असतात ना, तेव्हा त्या लिक्विड फूड्स मध्ये आपल्याला काय असतं? वॉटर असतं, बरोबर. आणि ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जी आता श्रुतीने सांगितली सगळी सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. फक्त थोडंसं आपल्याला लॉजिक लावायचं आहे की जेव्हा एखादे लिक्विड फूड आहे तेव्हा, आणि जेव्हा आपण त्याच्यामध्ये नॅचरल इन्ग्रेडियंट ऍड करतोय, आपण नॅचरल इन्ग्रेडियंट काय ऍड केलं त्याच्यामध्ये? मोसंबी, बरोबर. ऑरेंजेस. सो दॅट ऑरेंजेस having some ions, okay, some like zinc ions, and there are citric acid is also there. So due to that, that zinc ions will get released in that aqueous solution, and now this zinc ion, due to this zinc ions, there is conductivity will create in that liquid food. ठीक आहे. मग आता असंच आपण वेगवेगळ्या प्रकारचे फूड्स मला सांगा, लिक्विड फूड्स तुम्ही सांगा मला, की ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिक करंट पास होऊ शकतो. तुम्ही मला सांगा असे वेगवेगळ्या प्रकारचे लिक्विड फूड्स, मग आपण डिस्कस करूयात की याच्यामध्ये किती अमाऊंट मध्ये इलेक्ट्रिसिटी पास ऑन होईल. ठीक आहे, पहिल्यांदा मला लिक्विड फूड्स सांगा, एक्झाम्पल सांगा मला त्यांची. मिल्क ज्युसेस. मिल्क ज्युसेस, राईट. अजून अजून सूप्स, हायड्रेटिंग ड्रिंक. हायड्रेटिंग ड्रिंक्स, राईट. ठीक आहे, आपण हे 3 एक्झाम्पल्स समोर ठेवू. एक आहे ते मिल्क, सेकंड इज द ज्यूस. ज्यूस कोणता ज्यूस हवा तुम्हाला? आपण कोणता ज्यूस घ्यायचा सांगा. वॉटरमेलन घ्यायचा, ऑरेंज घ्यायचा, ऍपल. ओके ऍपल. ठीक आहे. एक आहे मिल्क, सेकंड इज ऍपल ज्यूस, अँड थर्ड वन इज हायड्रेटिंग ड्रिंक्स. आता मला सांगा या 3 मध्ये सगळ्यात जास्त कंडक्टिव्हिटी कशामध्ये असेल? सगळ्यात जास्त कंडक्टिव्हिटी कशामध्ये असेल? बरं ठीक आहे, लेट्स टॉक अबाउट दी फर्स्ट टॉक अबाउट दी मिल्क. ठीक आहे, मिल्क मध्ये काय काय कंटेंट असतं रे? तुम्हाला झालंय हे फर्स्ट सेमिस्टरला, मिल्क मायक्रोबायोलॉजी आहे तुम्हाला, बोला. फॅट, प्रोटीन, फॅट, प्रोटीन्स, राईट. अजून लॅक्टोज शुगर, लॅक्टेड शुगर, अजून कॅल्शियम. कॅल्शियम, राईट. अजून आयन्स मध्ये फक्त कॅल्शियम असतं का की अजून कोणते असतात? आयन्स मध्ये फक्त कॅल्शियम असतं का अजून कोणते असतात आयन्स? शोधा शोधा, पटकन शोधा आणि मला सांगा. ठीक आहे, दिस इज अबाउट दी मिल्क. आता मिल्क मध्ये सपोज कॅल्शियम आहे, ठीक आहे. सो हे कॅल्शियम हे इट विल कन्वर्टेड इन टू दी आयन्स. इट इज लाईक आयन्स. ठीक आहे, आयन्स
फॉर्म मध्ये असतं किंवा काइंड ऑफ थोडा सॉल्ट फॉर्म मध्ये असतं इन दी मिल्क. त्यामुळे काय होतं, दिस कॅल्शियम अँड दी अनादर आयन्स विच आर प्रेझेंट इन द मिल्क, ठीक आहे, सो दॅट आयन्स विल कॅरी आउट दिस कंडक्टिव्हिटी, इट विल प्रोड्यूस द कंडक्टिव्हिटी, ठीक आहे. बट दिस iron concentration is less than the another two liquid foods, ठीक आहे. दुसरं लिक्विड फूड कोणतं आहे, ऍपल ज्यूस. ऍपल्स मध्ये जनरली झिंक हे जास्त जास्त प्रमाणामध्ये असतं, झिंक आणि मॅग्नेशियम आय थिंक. सो हे जे दोन आयन्स आहे दे आर इन दी क्वाईट हाय अमाउंट, हाय मीन्स गुड अमाउंट, नॉट हाय, इट इज इन दी गुड अमाउंट इन दी वन ऍपल. सपोज आपण एका ऍपलचा आणि दोन ऍपलचा ज्यूस केला, सो ह्या आयन्सचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे इन दॅट ज्यूस इज मोर दॅन दी मिल्क, बट इट इज लेस दॅन दी हायड्रेटिंग ड्रिंक, ठीक आहे. की कारण की हायड्रेटिंग ड्रिंक मध्ये जनरली सगळ्यात जास्त आयन्सचं प्रमाण असतं, त्याच्यामध्ये थोडंफार शुगर्स प्रेझेंट असतात किंवा कार्बोहायड्रेट प्रेझेंट असतं. ओके, so that ions is highly present in the hydrating drink. Second one is the apple juice and third one is the milk. Now you tell me, in which liquid food conductivity is more? हायड्रेटिंग. Hydrating drink, right? So सगळ्यात जास्त कंडक्टिव्हिटी कशामध्ये असणार आहे, हायड्रेटिंग ड्रिंक्स मध्ये असणार आहे. सो unlike the in metal, the charge carriers in foods are ions instead of electrons. Metals मध्ये कसे इलेक्ट्रॉन्स हे काय करतात, चार्ज कॅरियर्स आहेत, म्हणजे काय, इलेक्ट्रिसिटी पास ऑन करतात, कंडक्टिव्हिटी दाखवतात. तसंच फूड्स मध्ये आयन्स हे इलेक्ट्रॉन्सला रिप्लेस करून आयन्स हे कंडक्टिव्हिटी पास करायला हेल्प करतात, ठीक आहे. नेक्स्ट, under normal applications, ions carry the charges as the mass of ions moves along the electrical field. म्हणजे जेव्हा एक स्पेसिफिक अमाउंट ऑफ आयन्स हे पास ऑन होतात इलेक्ट्रिक फील्ड मधून, तेव्हा काय होतं, ते काही चार्जेस पास ऑन करतात, काही चार्जेस कॅरी करतात, ठीक आहे. अँड द कॉन्सन्ट्रेशन अँड मोबिलिटी ऑफ आयन्स डिटरमाइन द इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. म्हणजे काय, जर जास्त कॉन्सन्ट्रेशन असेल तर देर इज मोर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. इफ देर इज हाय मोबिलिटी ऑफ आयन्स देन ऑल्सो देर इज हाय इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. म्हणजे जर तुम्ही वॉटर न ऍड करता जर तुम्ही ऍपलचा ज्यूस बनवला, दोन ऍपल्सचा, आणि तेच जर तुम्ही थोडस वॉटर ऍड करून जर तुम्ही ऍपलचा ज्यूस बनवला, तर या दोन्ही मध्ये हाय मोबिलिटी जी असणार आहे ती वॉटर ऍडेड ज्यूस मध्ये असणार आहे, राईट, बिकॉज देर इज हाय स्पेस, तिथे जास्त स्पेस आहे, अँड देर इज ऑल्सो चान्सेस फॉर दॅट आयर्न टू गेट डिसोसिएट होण्यासाठी पण त्याला जास्त चान्सेस आहे इन दी वॉटर ऍडेड ज्यूस. म्हणून तिथे काय होतं की इट शोज दी मोर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी दॅन दी विदाउट ऍडेड ज्यूस, विदाउट ऍडेड वॉटर ज्यूस. ज्या ज्यूस मध्ये आपण वॉटर ऍड केलेलं नाहीये त्याच्यापेक्षा जास्त इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी दिसती त्या ज्यूस मध्ये ज्याच्यामध्ये आपण वॉटर ऍड केलेलं आहे. कळालं? अंडरस्टूड ऑल ऑफ यू? Yes, ma'am. Now we will see the concentration and mobility of ions determine the electrical conductivity. इथपर्यंत कळालं की कसं कंडक्टिव्हिटी इज हॅव्हिंग रिलेशन विथ दी फूड. आणि आता आपण बघू की या कंडक्टिव्हिटीचा किंवा या कंडक्टन्सचा आपण फूड अनालिसिस साठी कसा उपयोग करून घेणार आहे. त्याच्या आधी मला हे सांगा की ते आन्सर कोणी दिलं होतं, मी आता जो प्रश्न विचारला होता ना की सगळ्यात जास्त कंडक्टिव्हिटी कोणाची असेल, कोणतरी एक मुलगी होती, मिस मी दिलेलं आन्सर. नाव काय बाळ मी मला जान्हवी. नाही. ओके, व्हेरी गुड जान्हवी. जान्हवी, व्हेरी गुड. ठीक आहे.
सगळ्यांना इंटरेस्टिंग वाटतंय ना हा पॉइंट? हो मिस. नक्की? की बोर झालाय कोणाला? बोर नाही ना झालं? नाही मिस. ठीक आहे. चलो मग आपण नेक्स्ट पॉइंटला जायचं. हो. ठीक आहे. सो नाव वी विल सी यूज ऑफ कंडक्टन्स फॉर फूड अनालिसिस. मग आता कंडक्टन्स हे आपण फूड अनालिसिस साठी कसं यूज करू शकतो? काय वाटतं तुम्हाला, कसं यूज करू शकतो? आता आपण बघितलं की व्हॉट इज द रिलेशन बिटवीन कंडक्टन्स अँड फूड, राईट? मग आता तुम्ही मला सांगा की आपण कंडक्टन्स हे फूड अनालिसिस साठी आपण कसं चेक करू शकतो, कसं यूज करू शकतो? बोला. तुम्ही मला याचा आन्सर दिल्याशिवाय मी पुढे नाही जाणार आहे. कारण आता because this is important point and this is logical. Now this is logical. So तुम्ही मला सांगणार आहात. तुम्ही मला थोडंसं लॉजिक द्या, मी लगेच पुढचे पॉइंट क्लिअर करेन. हॅलो मिस. बोला. मॅम, कंडक्टिव्हिटी म्हणजे कंडक्टन्स समटाइम्स can detect contaminants in water and to monitor microbial activity. राईट, व्हेरी गुड. आपण कसं डिटेक्ट करू शकतो वॉटर मधलं कंडक्टिव्हिटी किंवा वॉटर मधलं जे काही इम्प्युअर मटेरियल असेल किंवा वॉटरचं अनालिसिस किंवा मायक्रोबायोलॉजिकल अनालिसिस हे आपण कंडक्टन्सने कसं करू शकतो? तुम्हाला काय वाटतं? बोला बोला, ऐकते मी बाळा. मिस सपोज जर हॅलो मिस. बोला बोला श्रुती, ऐकते. मिस सपोज जर आपण पर्टिक्युलर फूड घेतलं तर त्याच्यामध्ये जर कंडक्टिव्हिटी आपण आता पाहिलं तर ज्याच्यामध्ये त्या फूडमध्ये वॉटरची ऍडिशन जास्त असते, त्या फूडची कंडक्टिव्हिटी हाय असते, तर आपण त्यावरून डिटेक्ट करू शकतो की जर त्याच्यामध्ये मॉइश्चर कंटेंट वॉटर ऍक्टिव्हिटी जर जास्त असेल तर ते फूड लगेच स्पॉइल होऊ शकतं, जेणेकरून ते बॅक्टेरिया किंवा पर्टिक्युलर फंजाय वॉटर यूज करून त्याची ग्रोथ करू शकतात. त्यामुळे आपण डिटेक्ट करू शकतो. राईट, व्हेरी गुड, व्हेरी गुड श्रुती. खूप छान लॉजिक लावला. अजून अजून बोला हॅलो जान्हवी. मॅम. बोला मॅम, जान्हवी. बॉडी MRI मध्ये काय केलं जातं, इलेक्ट्रिक करंटचा यूज करून बॉडी शेप काढला जातो. तसं मला वाटतं की इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी एखाद्या फूडची काढून म्हणजे खूप प्रमाणात फूड आहे तिथं आणि आपल्याला त्यामध्ये काय अडल्ट्रेशन आहे का किंवा त्याचा शेप काय चेंज होतोय का हे जर खूप मोठ्या संख्येत प्रेझेंट आहे आणि ते काढायचंय तर कंडक्टिव्हिटीचा उपयोग करू शकतो आपण अडल्ट्रेशन वगैरे चेक करताना. राईट, व्हेरी गुड. अडल्ट्रेशन चेक करताना आपण कंडक्टिव्हिटीचा वापर करू शकतो. आता आपल्याला हा विचार करायचा आहे की म्हणजे आपल्याला ऍप्लिकेशन्स कळाले की कसा आपण वापर करू शकतो, म्हणजे काय वापर करू शकतो कंडक्टिव्हिटीचा फूड अनालिसिस मध्ये. आता आपल्याला हे बघायचंय की कसा वापर करू शकतो. कसा म्हणजे काय, तर आपण कसं चेक करणार की त्या फूड मध्ये अडल्ट्रेशन आहे की नाही, हे चेक कसं करणार? तुम्ही मला सांगा. तुमच्याकडे आहे, तुम्ही कसं चेक करणार? सपोज तुम्हाला मी जान्हवी तुम्हाला प्रश्न विचारते, ठीक आहे? Yes, ma'am. तुम्हाला मी 2 ज्यूस दिले विच लुक्स एक्झॅक्टली सेम, त्यांची सेन्सरी पण सेम दिसतीये, बट वन ज्यूस इज हॅव्हिंग अडल्ट्रेशन. ठीक आहे, काहीतरी अडल्ट्रेशन आहे त्याच्यामध्ये. तर मग आता हे तुम्हाला कंडक्टिव्हिटीनी चेक करायचं, तर तुम्ही नक्की काय करणार आणि कसं चेक करणार? ओके मिस, आपल्याकडे जर 2 ज्यूस दिलेले असतील तर आपल्याला
त्या दोन्ही ज्यूस नक्की, सपोज ऍपल ज्यूस आहे, दोन्ही सुद्धा ऍपल ज्यूस आहेत, तर आपल्याला एक स्टँडर्ड ऍपल ज्यूस बनवावा लागेल आणि त्या ज्यूसची आपल्याला कंडक्टिव्हिटी चेक करावी लागेल आणि मग ह्या दोन ज्यूस मधल्या त्या ज्यूस स्टँडर्ड सारखी कोणाची येते ते चेक करावं लागेल आणि जी सिमिलर असेल तो ज्यूस चांगला असेल. राईट, व्हेरी गुड. मला हेच आन्सर हवं होतं. एकदम व्हेरी गुड जान्हवी. खूप छान. ठीक आहे. सो टू चेक the food quality by this conductance method or by this impedance method, we need to have the standard conductance or standard impedance for that food. ठीक आहे, फॉर दॅट सेम फूड. म्हणजे जेव्हा आपल्याला एखाद्या फूडची कंडक्टिव्हिटी मेथडनी किंवा इम्पेडन्स मेथडनी जेव्हा क्वालिटी चेक करायची असते, जेव्हा अश्युरन्स द्यायचा असतो, तेव्हा आपल्याकडे स्टँडर्ड फूडची कंडक्टिव्हिटी, कंडक्टन्स आणि इम्पेडन्स असायला हवा. त्याशिवाय आपण हे क्वालिटी चेक करू शकत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि सेम प्रोसिजर फॉलो करायची जी जान्हवीने सांगितली. काय आहे प्रोसिजर? की आपण काय करणार आहे, एक स्टँडर्ड बनवणार आहे आणि आपल्याकडे जे सॅम्पल आहे त्याची कंडक्टिव्हिटी चेक करणार आहे आणि आपल्याकडे जे सॅम्पल आहे त्याची कंडक्टिव्हिटी चेक करणार आहे. देन वी विल कम्पेअर विथ द बोथ, इन द बोथ. जे दोन्ही आपण एकमेकांसोबत कम्पेअर करणार आणि कम्पेअर करून मग आपण ठरवणार की कशाची जास्त आहे आणि कशाची कमी. ठीक आहे, कळालं हे सगळ्यांना? व्हॉट इज द प्रोटोकॉल और व्हॉट इज द प्रोसिजर? दिस इज जस्ट जनरल प्रोसिजर. प्रोसिजर कळाली आहे? येस, नो? येस मॅम. ठीक आहे. नाव वी विल सी की काही सॉलिड फूड साठी कंडक्टिव्हिटी मेजर करण्याचं काही मेथड आहे का ते आपण बघूयात आता. ठीक आहे. So experimental data on electrical conductivity measured for several food groups has been expressed in mathematical relationships. म्हणजे त्यांनी काय केलं, खूप वेगवेगळ्या प्रकारचे फूड ग्रुप्स घेतले आणि त्या फूड ग्रुप्स त्यांनी इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी चेक केली. ठीक आहे. आणि ती चेक केल्यानंतर त्यांनी ते सगळं जे काही मटेरियल त्यांना मिळालं किंवा जो डाटा मिळाला तो सगळा डाटा त्यांनी एका मॅथमॅटिकल रिलेशनशिप मध्ये किंवा मॅथमॅटिकल इक्वेशन मध्ये त्यांनी तो एक्सप्रेस केला. ठीक आहे. अँड दॅट मॅथमॅटिकल एक्सप्रेशन इज गिवन राईट ऍट दी डाऊन साईड. म्हणजे इथे जे दिसतं तुम्हाला खालच्या साईडला ST इज इक्वल टू SP25 स्क्वेअर ब्रॅकेट 1 प्लस, हा जो आहे दिस इज दॅट इक्वेशन. ठीक आहे. These models are useful in estimating the electrical conductivity of food materials. आणि त्यांनी जे काही हे मॉडेल काय म्हणतो, हे मॉडेल जे त्यांनी डिस्कवर केलंय किंवा हे जे मॅथमॅटिकल एक्सप्रेशन किंवा मॅथमॅटिकल इक्वेशन त्यांनी एक्सप्रेस केलंय, सो हे मॅथमॅटिकल इक्वेशन is very useful to estimate the electrical conductivity of that food material. म्हणजे आपल्याला त्या फूडची त्या फूड मटेरियलची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी जेव्हा काढायची असते, ऍक्च्युअल एक्सपेरिमेंट न करता जेव्हा आपल्याला ती काढायची असते तेव्हा आपण हे मॅथमॅटिकल इक्वेशन यूज करू शकतो. ओके. सो रिसर्चर्स हॅव रिपोर्टेड दॅट इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी is a linear function for temperature and presented the following model to predict the conductivity of solid foods. ठीक आहे. सो सॉलिड फूड्सचं जेव्हा आपल्याला कंडक्टिव्हिटी चेक करायची तेव्हा आपण हे मॅथमॅटिकल इक्वेशन यूज करू शकतो. ठीक आहे. आणि आता मला सांगा की इथे त्यांनी रिसर्चर्सने असं रिपोर्ट केलंय की इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी इज अ लिनियर फंक्शन फॉर टेम्परेचर. लिनियर फंक्शन फॉर टेम्परेचर म्हणजे काय, जर टेम्परेचर वाढलं तर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी पण वाढते आणि जर टेम्परेचर कमी झालं तर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी पण कमी होते. असं का असेल पण? ठीक आहे, रिसर्चर्सने रिपोर्ट केलं इथपर्यंत ठीक आहे, पण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी वाढतीये विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी चेंजेस विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर, असे कंडिशन का असेल, का होत असेल असं? हॅलो
बोला बोला, ऐकते ऐकायला. हॅलो मिस, कारण जेव्हा टेम्परेचर इन्क्रीज होतं तेव्हा स्पेस इन्क्रीज होते, 2 ॲटम मधली, 2 आयन्स मधली, आणि जेव्हा स्पेस राईट. इन्क्रीज होते तेव्हा इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ऑफकोर्स वाढणार. हा, आणि इथे सेकंड पॉइंट असा पण आहे. व्हेरी गुड. कोण होता हे? हॅलो मिस. जान्हवी. यस मॅम. हा, आणि अजून कोणीतरी बोलत होतं पाठीमागं, हॅलो म्हणून केलं. कोण होतं ते? हा, श्रुती बोल. बोला श्रुती. सपोज जर आपण एखाद्या फूडला जर हीट म्हणजे दिली तर त्याचे त्या पर्टिक्युलर फूड मध्ये जे आयन्स आहेत तर त्याला पण एनर्जी मिळेल, आणि ते एनर्जी मिळाल्यानंतर ते ऑब्व्हियसली ते आयन्स एक्सायटेड मूड मध्ये असतात, ते मुवमेंट करू शकतात. सो तेव्हा पण कंडक्टिव्हिटी, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी. राईट, व्हेरी गुड. तुमच्या दोघींचेही पॉइंट जर कोलॅबरेट केले आपण, फर्स्ट थिंग इज दॅट स्पेस इज इन्क्रीजिंग, अँड सेकंड थिंग इलेक्ट्रॉन्स और आयन्स मोबिलिटी इज ऑल्सो इन्क्रीजिंग विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर. ठीक आहे, इफ वी इन्क्रीजिंग टेम्परेचर. ठीक आहे. सो हे दोन्हीही पॉइंट एकदम बरोबर आहेत. व्हेरी गुड जान्हवी आणि श्रुती. सो त्याच्यामुळे इथे त्यांनी असं मेन्शन केलंय, जर मोबिलिटी वाढली, जर स्पेस वाढली, तर अर्थात असं आहे की इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी पण वाढणार. सो त्यामुळे त्या इथे रिसर्चर्सनी असं रिपोर्ट केलेलं आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी इज अ लिनियर फंक्शन फॉर टेम्परेचर. ओके. आणि त्याचा फॉर्म्युला त्यांनी दिलेला आहे, ST इज इक्वल टू SP25 स्क्वेअर ब्रॅकेट 1 प्लस K in bracket T minus 25 and brackets complete. Okay, where ST is a electrical conductivity at any temperature. Any temperature means suppose you are taking electrical conductivity at 40 degrees Celsius. Okay, so you can if you want to calculate the electrical conductivity at the 40 degrees Celsius, तर मग तुम्ही हा फॉर्म्युला वापरू शकता. SP25 म्हणजे इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ऑफ पर्टिक्युलेट, म्हणजे त्या स्पेसिफिक कंपाऊंडची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ॲट 25 डिग्री सेल्सिअस, अँड टेम्परेचर कंपेन्सेशन कॉन्स्टंट. टेम्परेचर कंपेन्सेशन कॉन्स्टंट मीन्स this is the specific constant which is related to the electrical conductivity and the temperature. Okay, and this T means the temperature at which we want to calculate the electrical conductivity. म्हणजे आपल्याला 40 डिग्री सेल्सिअसला कॅल्क्युलेट करायचं, तर इथे आपण ही 40 व्हॅल्यू टाकायची, 40 मायनस 25, आणि SP25 ला एक स्पेसिफिक अमाऊंट असेल इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटीची, ती तिथे ऍड करायची, आणि अशा प्रकारे आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी काढू शकतो ऍट एनी टेम्परेचर फॉर दॅट स्पेसिफिक कंपाऊंड. अंडरस्टूड? येस मॅम. येस मिस. Okay, so here first point means half point is covered. Use of conductance for food analysis. Now we will talk about the applications of that conductivity in the food analysis. Electrical conductivity measurement have been used extensively in the food industry to detect contaminants in water and to monitor microbial activity. हे मगाशी जे त्यांनी सांगितलं ते contaminants in water, म्हणजे फॉर एक्झाम्पल इफ हेवी मेटल्स आर प्रेझेंट इन दॅट वॉटर, so that metals will give the electrons and there is increase in the conductivity. ठीक है, there is increase in the conductance, so that on that basis we can say this water is contaminated water. ठीक है. सेम इन द केस ऑफ मॉनिटर मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी, म्हणजे जर मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी जर काही होत असेल, तर ऍज कम्पेअर टू स्टँडर्ड पेक्षा कंडक्टन्स हा चेंज असणार आहे, कंडक्टन्स मध्ये डिफरन्स असणार आहे ऍज कम्पेअर टू स्टँडर्ड वन. नेक्स्ट इज इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी मेजरमेंट मे also be used as a simple and direct measurement method. आता हे का एवढं सिंपल आहे हे तर तुमच्या लक्षात आलं. We can determine this electrical conductivity of specific compound at specific temperature by using just formula if we know the all values. ठीक आहे, आपल्याला जर आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी खूप ठीक है. So it is very simple and it is direct method. Direct, why we are saying that it is direct method?
because uh, as there is change in ions, as there is change in conductivity, there is as there is change in ions, there is change in conductivity, and this change in conductivity is related to the food quality or water quality. Okay. Next, conductivity is mainly used to estimate the concentrations of dissolved salt in the water. आता dissolved salts असणार आहेत ते काय करणार, they will release ions. ठीक आहे. आणि ते ions ची concentration we can calculate by using this conductivity, and for that we need to follow some specific procedure, and after that specific calculation is also there. Okay. Conductivity may also be used to monitor the effectiveness of rinsing procedures, where a low conductivity of water in contact with the rinsed object indicates an effective rinse. म्हणजे काय, जेव्हा सपोज तुम्ही ऍपल्स घेतलेत, ठीक आहे, आणि ते ऍपल्स तुम्ही रिन्स करून ठेवलेले आहेत, आणि आता तुम्हाला हे चेक करायचंय की त्या रिन्सिंगचा किती इफेक्टिव्हनेस म्हणजे काय, की किती प्रमाणामध्ये ऍक्च्युअली ते रिन्स झालेले आहे. कधी कधी काय होतं की ते फक्त पाण्याखालून जातात, त्यामुळे ते कम्प्लिटली वॉश झालेले असतात असं नाही म्हणू शकत आपण. ठीक आहे. म्हणून जर आपल्याला इफेक्टिव्हनेस चेक करायचा असेल रिन्सिंग प्रोसिजरचा, तर काय करायचं, at the end of the rinsing procedure, जे सगळ्यात शेवटचं जर काही पाणी बाहेर येईल रिन्सिंग प्रोसिजरनी, ठीक आहे, और आफ्टर द कम्प्लिशन ऑफ रिन्सिंग प्रोसिजर we can again dip that object or dip that food किंवा फ्रूट, सपोज ऍपल्स घेतलेत आपल्याला आधी, we can dip that apple into the water. ठीक आहे. then check the conductivity of that water. if that conductivity is low, जर त्याची कंडक्टिव्हिटी कमी असेल तर त्याचा अर्थ असा की त्या ऍपलचं रिन्सिंग हे प्रॉपरली झालेलं आहे, इट इज इफेक्टिव्ह रिन्सिंग. जर त्याची कंडक्टिव्हिटी स्टँडर्डच्या नियर अबाउट असेल, स्टँडर्ड इन द सेन्स जे ओरिजिनली होतं, जे रिन्स करायच्या आधी जी काही कंडक्टिव्हिटी होती तशीच जवळपास जर कंडक्टिव्हिटी असेल, तर दॅट रिन्सिंग प्रोसिजर इज नॉट अ इफेक्टिव्ह रिन्सिंग प्रोसिजर. ठीक आहे. नेक्स्ट, इन स्पेशल सर्कमस्टान्सेस such as in ammonia solutions, conductivity can even be used to measure pH with more precision than typical pH meter. And due to the strong relationship between conductivity and pH, म्हणजे pH आणि conductivity मध्ये जास्त स्ट्रॉंग रिलेशन असल्यामुळे आपण अमोनिया सोल्युशन्सची pH चेक करण्यासाठी पण आपण हे कंडक्टिव्हिटी मेथड यूज करू शकतो. ऑल ऑफ यू अंडरस्टूड दिस? सगळ्यांना क्लिअर कळालं हे? येस मॅम. येस मॅम. इज इट क्लिअर टू ऑल ऑफ यू? सगळ्यांना क्लिअर आहे? हो मिस. Okay. We will just wait. We will just take break of 1 minute or 2 minutes. ठीक आहे. आपण 1 किंवा 2च मिनिटाचा ब्रेक घेऊ आणि लगेच सुरू करू. मॅम चालेल का? 1 मिनिटाचा, 1 किंवा 2 मिनिटाचा ब्रेक घेतला तर चालेल का मॅम? हो मॅम, चालेल चालेल. ठीक आहे. थँक्यू. ओके.
Okay. Students, so let's start with our next point. सुरू करायचा? Next point. हो मिस. Yes. Okay. हा. प्रेझेंटेशन दिसतं ना सगळ्यांना? हो मिस दिसते. So now let's talk about the use of impedance for food analysis. So आपण मगाशी ऍक्च्युली एक पॉइंट सांगायचा राहिला. इम्पेडन्स हा कधी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतो तर when the direct current is applying there is no change in the current flow. ठीक है? Because electrons are moving in one direction only, so there is no change in the current flow. But when AC current is there, AC means alternating current, right? So there is change in frequency of electron. Okay, so there is change in frequency of electron flow, and that's why that change in electron flow leads to the change in current frequency. करंट फ्लो होण्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती सुद्धा चेंज होती ऍज द इलेक्ट्रॉन फ्लो चेंजेस. ठीक आहे, डिरेक्शन जस जसं चेंज होतं तस तसं इलेक्ट्रिकल करंटची फ्लो होण्याची फ्लो पण चेंज होत जातो. अँड दिस चेंज इज रेजिस्टेड बाय दिस इंडक्टर. हा जो इंडक्टर आहे विच इज डिनोटेड ऍज अ एल. ठीक आहे, जो हाफ सर्कल सारखा दाखवलाय दिस वन. ठीक आहे, सो दिस इंडक्टर रेजिस्ट और अपोजेस दॅट चेंज इन करंट मॅग्निट्यूड. म्हणजे काय, जे काही चेंज होतोय करंटच्या फ्लो मध्ये तो चेंज रेजिस्ट केला जातो. अँड दॅट द व्हॅल्यू की किती प्रमाणामध्ये किंवा किती अपोज होतोय that value is measurable value. ठीक आहे, and that is the impedance. म्हणजे जेव्हा डिरेक्ट करंट असतो तेव्हा impedance is negligible or it is not important also, but when there is alternating current impedance is very very important point. ठीक आहे, हे कळालं? So now this is related to the current types. Yeah. Now we will see the use of impedance and conductance for food analysis. When a pair of electrodes, आता हे थोडंसं क्रिटिकल आहे, तुम्हाला कळाले नाही तर मला सांगा, आपण परत एक्सप्लेन करू. मी परत एक्सप्लेन करते किंवा आपण परत डिस्कस करू. ठीक आहे. When a pair of electrodes are immersed in the growth medium, the yes, बाळ तुमचा आवाज नाही येत. तुम्ही ऍप्लिकेशनची स्क्रीन शेअर केली आहे. ऍप्लिकेशनची स्क्रीन दिसतेय का कंडक्टिव्हिटीच्या? ओके. ओके, आता दिसतं प्रेझेंटेशन परत? हो मॅम दिसते. Okay. So when a pair of electrodes are immersed in the growth medium, the system composed of electrodes and electrolyte can be modeled with the electrical circuit. Okay. So where Rm and Cm are the resistance and capacitance of the bulk medium. The resistance Rs accounts for the electrical conductivity of the bulk medium,
while the capacitance Cn is due to the capacitive double layer at the electrode electrolyte interface. ठीक आहे, म्हणजे काय तर हे पॉइंट वर एक्सप्लेन करते हा पॉइंट. ओके, स्क्रीन दिसते सगळ्यांना, पेंट दिसतंय. हो मॅम. So let's talk about now what we read. जे आपण काही वाचलं त्याच्याबद्दल बोलू आता. Okay. So what they have said की you have two electrodes. ठीक आहे, आपण इलेक्ट्रोड्स हे थोडा वेगळ्या कलर मध्ये घेऊ. सो यू आर एबल टू ठीक आहे. सो दीज आर द टू इलेक्ट्रोड्स. ओके, when a pair of electrodes are immersed in the growth medium. म्हणजे काय, ग्रोथ मीडियम मध्ये जेव्हा हे इलेक्ट्रोड्स इमर्स्ड असतील. ठीक आहे, व्हॉट इज द मिनिंग ऑफ इमर्स्ड? म्हणजे इट इज एम्बेडेड, किंवा आपण काय म्हणू शकतो, बुडलेले असं म्हणतो ना आपण, त्या काइंड मध्ये. ठीक आहे. सो now see, these two electrodes are embedded in the growth medium. This red color is the growth medium. Okay, and these are the two electrodes. The system composed of electrodes and electrolyte can be modeled with the electrical circuit. म्हणजे काय तर इथे इलेक्ट्रिकल सर्किट प्रेझेंट आहे. Here there is one electrical circuit is present, and this electrical circuit is the having which current? AC current. Okay, AC current is denoted by this sign. Okay, ठीक है. Now where Rm and Cm are the resistance and capacitance of the bulk medium. म्हणजे so there are different terms. म्हणजे काय, Rm म्हणजे तर रेजिस्टन्स किती आहे या बल्क मीडियमचा, ग्रोथ मीडियमचा. Cm म्हणजे कॅपॅसिटन्स ऑफ दॅट मीडियम. ठीक आहे. नेक्स्ट आहे ते Rs. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर अस, that is electrical conductivity of that bulk medium and capacitance of that bulk medium, and this capacitance is due to the electrode and electrolyte interface. म्हणजे काय तर त्या मीडियम मध्ये, त्या बॅक्टेरियाच्या ग्रोथ मीडियम मध्ये जे काही इलेक्ट्रोलाइट्स असणार आहेत. इलेक्ट्रोलाइट्स मीन्स व्हॉट? आयन्स. ठीक आहे, which electrolytes are the ions which carried out the electron flow. ठीक आहे. सो ते जे काही इलेक्ट्रोलाइट्स आहेत, that electrolytes will
carry the they will carry the electric current through these electrodes. ठीक आहे, म्हणून त्यांनी काय सांगितलं दॅट कॅपॅसिटन्स is due to the capacitive double layer at the electrolyte interface. ठीक आहे. नेक्स्ट, सो दिस इज द वन पॉइंट. हे कळालं सगळ्यांना? इथपर्यंत कळालं का? येस, नो? येस मॅम. ओके. नेक्स्ट पॉइंट, by using this same kind of principle, there is one technique is developed. ठीक है, that technique is EIS, that is electrochemical impedance spectroscopy technique. ठीक है, and this technique is used impedance, हे काय करती, impedance use करती to use for the food analysis. म्हणजे फूड अनालिसिस करायचं असेल तेव्हा ही जी डायग्राम दाखवली आहे याच्यावरती हा बेस पकडून अशा प्रकारचं इन्स्ट्रुमेंटेशन करून आणि त्याचा इम्पेडन्स चेक करून ऑन द बेसिस ऑफ इम्पेडन्स ऑफ दॅट कम्प्लीट सर्किट ऑफ दॅट कम्प्लीट फूड, ठीक आहे, फूडचं अनालिसिस केलं जातं. कसं तर ड्युरिंग द ग्रोथ फेज ऑफ बॅक्टेरिया जनरली इम्पेडन्स हे कशासाठी यूज केलं जातं, टू काय म्हणतो, इट इज यूज टू check the growth of microorganisms in that food. That means microbiological quality of food. To check the microbiological quality of food. त्याच्यासाठी हे इम्पेडन्स जनरली यूज केलं जातं. आता ते युजफुल कसं आहे ते बघूया आपण. ड्युरिंग द ग्रोथ फेज, bacterial metabolism transforms uncharged or weakly charged compounds of the bulk medium in highly charged compounds. ठीक आहे, म्हणजे काय, जेव्हा तुम्हाला सगळ्यांना आता माहिती असेल की बॅक्टेरियाचं मेटाबॉलिझम कसं होतं किंवा बॅक्टेरिया ग्रो कसा होतो, राईट? तुम्ही फर्स्ट इयरला ह्या सगळ्या गोष्टी शिकला असाल की आपण त्याला एक मीडियम देतो, लिक्विड असतं किंवा सॉलिड असतं, त्याच्यावरती त्याचा किंवा लिक्विड असेल तर त्याच्यामध्ये ते बॅक्टेरिया आपण इनॉक्युलेट करतो आणि बाय युझिंग दॅट न्यूट्रिएंट्स विच आर प्रेझेंट इन दॅट मीडियम काय केलं जातं, त्या बॅक्टेरिया ग्रो होतात. ठीक आहे, ते बॅक्टेरिया मल्टिप्लाय व्हायला लागतात आणि when they are multiplying they are producing certain kinds of metabolisms. ओके, ठीक आहे. Okay, sorry. My mic is off. I'm so sorry. Okay. So we are talking about this bacterial metabolism. Okay. So this bacterial metabolism is actually we are talking about the कशाबद्दल बोलत होतो रे बाळांनो आपण, विसरले. ठीक आहे, हा आठवलं. We are having bulk medium and their bacteria is multiplying, right? And when that bacteria is multiplying, what is happening? They are producing certain types of products, right? And that products transform uncharged or weakly charged compounds which are present already in that bulk medium. They transforms that compound into highly charged compounds. ठीक आहे, म्हणजे काही अनचार्ज मॉलिक्युल असतील किंवा वीकली चार्ज मॉलिक्युल्स असतील आधी मीडियम मध्ये, तर बॅक्टेरियल मेटाबॉलिझम मुळे काय होतात, ते मॉलिक्युल बिकम्स दी हायली चार्ज कंपाऊंड. ठीक आहे, आणि
हे चेंज झाल्यामुळे काय होतं, वेन दिस चेंज हॅपन्स, म्हणजे अनचार्ज मॉलिक्युल्स अनचार्ज कंपाऊंडचं चेंज होतं हायली चार्ज कंपाऊंड मध्ये, तर त्यावेळेस देर इज इन्क्रीज इन चार्ज कंपाऊंड, अमाऊंट ऑफ चार्ज कंपाऊंड इन दी कम्प्लीट मीडियम. म्हणजे त्या मीडियम मध्ये काय होतं, तर हायली चार्ज कंपाऊंडचं अमाऊंट वाढायला लागतं. म्हणजे जर आधी समजा 10 अनचार्ज मॉलिक्युल्स असतील किंवा वीकली चार्ज कंपाऊंड असतील आणि आता त्यातले समजा 8 कंपाऊंड हे कन्वर्टेड झाले इनटू दी हायली चार्ज कंपाऊंड, तर मग काय होईल, तिथे 8 अमाऊंट ऑफ ते जे काही आहे ते वाढलं ना, अँड दॅट लीड्स टू दी चेंज इन दी इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज ऑफ द मीडियम. ठीक आहे, आणि त्यामुळं काय होईल, तर इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज पण चेंज होतील मीडियमच्या, अँड दिस रिझल्ट्स in a decrease of resistance and increase in the capacitance, and this also results in the decrease in impedance also. कळालं हे सगळ्यांना? अंडरस्टूड? इज इट क्लिअर? हा बोला श्रुती. सॉरी बाळ, तुझा आवाज व्यवस्थित नाही येत आहे. आवाज नाही येते तुमचा मला क्लिअर. हॅलो मिस, हा बोला, बोला श्रुती. तुम्ही ते आता एक्सप्लेन केलं होतं हा की 10 मॉलिक्युल्स असतील आणि ते ते इम्पेडन्स, ते मला नाही नीट समजलं. नाही समजलं. ओके, आपण परत बघू. ठीक आहे, आता बघा इथे सपोज हे जर रेड कलरचं बल्क मीडियम आहे, स्क्रीन दिसते ना, पेंट दिसतंय सगळ्यांना, पेंट ऍप. हो दिसते. नाव सी, आता याच्यामध्ये काही बॅक्टेरियाज प्रेझेंट आहेत. ठीक आहे, खूप मोठे झाले ऍक्च्युली, एवढे मोठे नसतात, खूप छोटे असतात की जे आपल्याला दिसत पण नाही. आपण असं अज्युम करू की हे बॅक्टेरिया नाही आहेत, हे प्रोडक्ट आहेत बॅक्टेरियाचे. ठीक आहे, आता आपल्याकडे बघा 10 मोलिक्युल्स आहेत ऑफ दी अनचार्ज्ड, अँड दे आर अनचार्ज्ड मोलिक्युल्स. अनचार्ज्ड म्हणजे काय, की त्यांच्यावरती चार्जच प्रेझेंट नाहीये. ठीक आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याकडं आधी काहीतरी असं खूप वेगळा कंपाऊंड होता की ज्याच्यावरती आधी चार्जच नव्हता. देन आफ्टर मेटाबॉलिझम, आफ्टर बॅक्टेरियल मेटाबॉलिझम, बॅक्टेरियाने काय केलं, या कंपाऊंडला थोडा डिग्रेड केला. ठीक आहे, डिग्रेड करून काय तयार झालं, असं स्ट्रक्चर तयार झाले 2. ठीक आहे, नाव these two, suppose now the आता हे जे 2 कंपाऊंड्स आहेत, दे आर सेपरेटेड फ्रॉम इच अदर. इनिशियली काय होतं, दे आर टुगेदर. आपण एकदम साधा एक्झाम्पल घेते. ठीक आहे, फक्त ते अज्युम करा तुम्ही, त्याच्या रिलेटेड ज्या काही फॅक्ट्स आहेत त्याच्याकडे लक्ष नका देऊ. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल आपण आपल्याकडे 10 मोलिक्युल्स ऑफ NaCl आहे. ठीक आहे, आणि हे इझिली डिसोसिएबल नाहीये, असं आपण अज्युम करू की हे इझिली डिसोसिएबल नाहीये इन द मीडियम. आता डिसोसिएबल नाहीये म्हणजे काय, हे अनचार्ज आहे असंच राहणार, बरोबर? येस ऑर नो? येस. हे अनचार्ज आहे असंच राहणार. आता असं आपण अज्युम करू की आपल्याकडे 10 मोलिक्युल्स आहेत NaCl चे, जे काय आहेत, अनचार्ज आहेत. They are not dissociable, that's why it is uncharged. ठीक आहे, आता हे अनचार्ज आहेत. आता बॅक्टेरियाने असं काहीतरी मेटाबॉलिझम केलं किंवा असं काहीतरी कंपाऊंड प्रोड्यूस केलं की ज्याच्यामुळे हे Na जे आहे
it get dissociated into Na plus and Cl minus. ठीक आहे. म्हणजे काय झालं आता बघा, चार्ज्ड मोलिक्युल्स तयार झाले, बरोबर ना. कशामुळे तयार झाले हे मोलिक्युल्स सांगा मला आता. हाऊ दे आर प्रोड्यूस्ड. बॅक्टेरियाच्या मेटाबॉलिझम. Right. They are produced due to the bacterial metabolism. And these two molecules are highly charged molecules. That means Na plus, complete one charge is there. Cl minus, this is complete minus charge is there. And due to this, there is change in electrical conductivity. Suppose if we are talking about the molecules, suppose there are 10 uncharged molecules of NaCl initially, but after bacterial metabolisms, 8 molecules, 8 NaCl molecules are getting dissociated. ठीक है, 10 पैकी 8 molecules से dissociate होतात. That means what? Only 2 molecules are uncharged and 8 molecules are charged. And from that 8 will be the positively charged and another 8 will be the negatively charged. Right? So there is change in the ions, number of ions. Initially किती होते इथं? 0 होते. आता किती आहेत? 8 plus 8, 16 ions are present. Understood? Yes, yes. So now, when there is change in number of ions, so obviously there is change in electrical properties of that medium. Obviously the medium ची पण electrical property change आहे. And this change in electrical property will result in the decrease of resistance and increase in capacitance of that medium. So capacitance is it is related to the conductance, okay, and resistance, and also there is decrease in the impedance also. ठीक आहे. सो जे काही स्टँडर्ड असणार आहे मीडियमचं, आता फॉर एक्झाम्पल मिल्क आपण घेतलं, ठीक आहे. आता मिल्क इज अ व्हेरी गुड मीडियम फॉर बॅक्टेरियल ग्रोथ. ते का गुड मीडियम आहे हे तुम्हालाही माहिती आहे, बिकॉज इट इज हॅव्हिंग कार्बोहायड्रेट्स, इट इज हॅव्हिंग लिपिड्स, they are having high new amount of nutrients and vitamins, and some ions are also there, right? So milk is very good medium for the bacterial growth. ठीक आहे. आता बघा, मिल्क हे गुड मीडियम आहे, we all know that. If we pasteurize that milk and then we check the impedance for that milk, मग आपण काय केलं, त्या मिल्कचा इम्पिडन्स चेक केला. And after checking that impedance, we say that impedance as a standard impedance. कारण की काय केलंय, that is the पाश्चरायझेशन केल्यानंतर ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये एकही ऑर्गॅनिझम प्रेझेंट नसणार आहे, किंवा त्याच्यामध्ये व्हेरी लेस अमाऊंट ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट असणार आहेत. ठीक आहे. सो दॅट इज स्टँडर्ड वन. आणि आपण दुसरं एक मिल्क आणलं, ठीक आहे, अँड इफ वी कीप दॅट मिल्क फॉर 6 to 8 hours ॲज इट इज, आपण ते ॲज इट इज ठेवून दिलं, अँड आफ्टर दॅट इफ वी चेक the impedance or resistance for that milk, there is decrease in that impedance. ठीक आहे. आणि तो impedance decrease कशामुळे झाला, because there is growth of the microorganisms in that milk. Understood? कळालं हे सगळ्यांना? Yes or no? अरे बाळांनो बोला, कळालं का? हो की नाही? त्याच्यामध्ये हा बोला श्रुती. त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमची जेवढी ग्रोथ होईल तेवढा इम्पॅडन्स कमी होणार, म्हणजे ते इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे का रिलेशन? हा, समजलं ना? बरोबर बरोबर.
हे इन्व्हर्सली प्रपोर्शनल. कळालं सगळ्यांना? मला फक्त ना 2 ते 3च जण आन्सर्स देत होते. मला सगळ्यात पहिल्यांदा चिन्मयी म्हणून होता, त्यांनी आन्सर दिलं. आता श्रुती देतात आणि जान्हवी देत आहेत. व्हॉट अबाउट अदर्स? बाकीच्यांबद्दल काय? बाकीचे का नाही येत देत आन्सर्स? की आज होळी सुट्टी म्हणून आपली सगळ्यांनी सुट्टी घ्यायची ठरवली आहे? काय रे बाळांनो? ओके, ठीक आहे. सो लेट्स टॉक अबाउट द नेक्स्ट पॉइंट. ठीक आहे. So this phenomenon, the impedance and the relation between the impedance and the microbial growth, it is known as the impedance microbiology. Okay, means use of impedance to detect the growth of microorganisms, or likewise this phenomenon or this technique or technology, or you can say this concept, is known as impedance microbiology. So impedance microbiology is a microbiological technique used to measure the microbial number density of a sample by monitoring the electrical parameters of the growth medium. म्हणजे काय करणार आपण? तर ग्रोथ मीडियम ग्रोथ मीडियमचे इलेक्ट्रिकल पॅरामीटर्स चेक करत जाणार. ठीक आहे. अँड दिस impedance microbiology, we are not using this impedance microbiology for not we are using this for only bacteria, but we are using this impedance microbiology for yeast also. म्हणजे जर आपल्याला मायक्रोबियल नंबर डेन्सिटी चेक करायचा ईस्टचा, तरी पण आपण वापरू शकतो आणि बॅक्टेरियासाठी पण आपण वापरू शकतो. ठीक आहे. The ability of microbial metabolism to change the electrical conductivity of the growth medium was discovered by Stewart. So Stewart is a scientist who discovered this ability of microbial metabolism. And what is that ability? To change the electrical conductivity of the growth medium. म्हणजे ग्रोथ मीडियमची जी काही इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आहे ती मायक्रोबियल मेटाबॉलिझम मुळे चेंज होऊ शकते. हे कोणी डिस्कवर केलं? तर स्टीवार्ट या सायंटिस्टने डिस्कवर केलं. Impedance microbiology is a method that can be easily automated and implemented as a part of an industrial machine. आता विचार करा, the practicals or the test which we are using to check the food quality, it is having lot of handling of that food sample, right? And it sometimes it requires manpower, or sometimes it requires good time, more time. ठीक आहे. जर एसपीसी वगैरे असेल तर त्याला जास्त वेळ लागतो. ठीक आहे. सो जर आपण एमबीआरटी टेस्ट करत असू किंवा बाकीच्या काही टेस्ट करत असू तर त्याच्यासाठी मॅनपॉवर लागते. बट दिस इम्पिडन्स मायक्रोबायोलॉजी डू नॉट नीड much manpower as well as it is very accurate. Okay, and this impedance microbiology, it is implemented as a part of an industrial machines. Okay, or we can use this impedance microbiology for the portable sensors. Okay, while plate count is a manual method that needs to be carried out in a laboratory. आपण इम्पिडन्स मायक्रोबायोलॉजी किंवा ही जी टेक्निक आहे, इट इज EIC, दॅट इज इलेक्ट्रोकेमिकल इम्पिडन्स स्पेक्ट्रोस्कोपी. ही जी टेक्निक आहे, ही जी मेथोडॉलॉजी आहे, ही आपण कुठेही कॅरी करू शकतो. बट जर आपल्याला म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या खेडेगावाच्या ठिकाणी असेल तरी तिथे सुद्धा आपण हे चेक करू शकतो की हे दूध खराब झालंय का चांगलं आहे, किंवा किती लोड असेल मायक्रो ऑर्गॅनिझमचा त्याच्यामध्ये. बट if we are using this plate count method, which is manual method, जर आपण ती यूज करत असू, then we need to have the laboratory. आपल्याला काय लागतं? लॅबोरेटरी लागती. and we that plate count method need to perform by the trained personnel.
ठीक आहे. एक ट्रेन पर्सनच करू शकतो. जर कोणी अनट्रेन पर्सन असेल, जर ट्रेन न झालेला पर्सन असेल, तर तो कॅरी आउट ते प्लेट काउंट नाही करू शकत, बिकॉज ही डोंट नो हाऊ टू परफॉर्म दॅट मेथड. what is the protocol, or what are the steps, or what are the essentials for that plate count method. But this if we are using portable sensor, which is having this technology, impedance technology, or not actually impedance technology, which having EIS technology, so any person can use that sensor, any person, anywhere it can be used. Okay. Now we will see the RS curve and bacterial concentration curve as function of time. So now here, this is time and this is bacterial concentration. Okay. So this blue one, just a minute, I will show it by the pointer. Okay. So this blue one is the bacterial growth. Okay. And this red one is the RS. RS means resistance or impedance. Okay. So now you can see this bacterial concentration. Bacterial concentration means number of organisms in that solution. So as the bacterial concentration increasing, there is decrease in the resistance, or there is decrease in the impedance, and that decrease is not started from the growth of microorganisms. जिथं मायक्रोऑर्गॅनिझम्सची ग्रोथ सुरू होतीये, तिथूनच तो इम्पेडन्सचा डिक्रीज सुरू नाहीये झालेला. आफ्टर सम टाइम ऑफ दॅट. ठीक आहे. अँड व्हाय दिस टाइम इज रिक्वायर्ड बिकॉज बॅक्टेरियल मेटाबॉलिझम रिक्वायर्स सम टाइम. बॅक्टेरियल मेटाबॉलिझम साठी काही वेळ लागतो टू to change that uncharged molecules to the charged molecules. काही त्या अनचार्ज मोलिक्युल्सला चार्ज मोलिक्युल्स मध्ये कन्वर्ट करण्यासाठी वेळ लागतो. अँड दॅट टाइम इज नोटेड. दिस इज द टाइम. म्हणजे इथून ते इथपर्यंत एवढा टाइम हा लागतो. कशासाठी? तर ते अनचार्ज मोलिक्युल्स चार्ज मोलिक्युल्स मध्ये कन्व्हर्जन होऊन तो जो काही त्यामुळे जो काही इम्पेडन्स डिक्रीज होणार आहे, त्याच्यासाठी एवढा वेळ लागतो. ठीक आहे. आफ्टर दी स्टार्टिंग ऑफ बॅक्टेरियल ग्रोथ. इथं ही रेड वन इज दी रेजिस्टन्स और इम्पेडन्स, अँड दिस ब्लू वन इज दी बॅक्टेरियल ग्रोथ और बॅक्टेरियल कॉन्सन्ट्रेशन. अंडरस्टूड? इथपर्यंत कळालं सगळ्यांना? येस मिस. Okay. So now next we will see the what are the models, or which are the methods which are used in the EIS and to measure the impedance. Okay. First one, there are three fundamental theories for working of EIS. EIS is electrochemical impedance spectroscopy. First one is Frick equivalent circuit model and equivalent circuit diagram of biological tissue. So here this Frick named scientist use this equivalent circuit model, which is the equivalent circuit diagram of biological tissue. Next one is Schwann's dispersion theory. Schwann is also a scientist, and he proposed this dispersion theory, which proposed three main dispersions occurring in biological tissues. So why they are talking about the biological tissues? Because bacteria are also cells, and in the biological tissue there are also cells. ठीक आहे. सो बॅक्टेरियाचा डिस्पर्शन थेरी किंवा बॅक्टेरियाच्या या गोष्टीच्या रिलेटेड. So biological tissue, they are also related, electrically related to the bacteria. Okay. Next, Cole equation, an empirical formula describing the dispersion. So there is an specific empirical formula which describes the dispersion which occurs in biological tissues, and there are two methods for impedance measurement.
First one is bipolar measurement method, and second one is tetrapolar measurement method. Okay, now we will see the applications of this impedance. Impedance measurement are employed to establish ripeness in fruits, identifying adulteration in meat and dairy products, determine physiochemical properties in all types of food matrices, and even to quantify microorganisms present in food and on work surfaces. वर्क सर्फेसेस म्हणजे आपण जिथे काम करतो त्या सरफेस वरचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स क्वांटिफाय करण्यासाठी पण आपण इम्पॅडन्स मेजरमेंट यूज करू शकतो. This technique is safe, non-invasive, fast, portable, inexpensive, and easy to use, which makes it a method with great potential to be used in the food industry to monitor and control quality processes. Okay, and electrochemical impedance spectroscopy is usually described as a potent, uh, means most powerful electrochemical analytic technique. This technique is having various applications related to food, water, and drug analysis. All of you understood this point? Yes, miss. Yes, ma'am. So the point which we are talking initially, म्हणजे हा जो काही पॉइंट होता प्रिन्सिपल ऑफ इम्पेडन्स अँड कंडक्टन्स मेथड्स फॉर दी फूड अनालिसिस अँड क्वालिटी अशुरन्स. सो हा जो पॉइंट आहे तो इज इट क्लिअर टू ऑल ऑफ यू? मला फक्त 2 जणांचं येस आलेत. व्हॉट अबाउट अदर्स? बाकीच्यांच्या बाबतीत काय? व्हॉट अबाउट अदर्स? येस, नो, समजलंय, नाही समजलंय? ओके, ठीक आहे. सो थँक यू ऑल ऑफ यू फॉर दिस. तुम्ही जे काही शांतपणे बसून माझं लेक्चर ऐकलं, मी जे काही सांगत होते ते ऐकून घेतलं, समजून घेतलं, त्याबद्दल थँक यू व्हेरी मच. आय एम व्हेरी ग्लॅड टू हॅव स्टुडंट्स लाईक यू फॉर टुडेज सेशन. Good afternoon, everyone. I'm here to present the vote of thanks for the Good today's afternoon. lecture. I would like to thank our guest lecturer, Miss Barge ma'am, for enlightening us with their knowledge. Today's lecture was full of knowledge and interesting things. The point where Miss Barge ma'am told us about the principles of impedance and the conductance for the food analysis was really informative. Once again, I would like to thank Miss Barge ma'am for taking out time for their busy schedule and enlightening us with the knowledge. Thank you so much, ma'am. Also, thank you to all the students present here for paying your attention and learning. Thank you so much. Thank you, ma'am. Thank you. May I leave? Sure, ma'am. Sure. Thank you so much. Thank you.